नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। राणे केसरकरांचं आव्हान प्रति आव्हान, सावंतवाडी डेथ टाउन होईल, डॉक्टर जयेंद्र परुळेकरांना भीती आणि प्रचाराचे नारळ फोडले। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे बुधवारी कणकवलीत येत आहेत। निलेश राणे हे माजी आमदार राजन तेली यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत। याआधी राजन तेली यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच आमदार निलेश राणे हे राजन तेली यांच्या बंगल्यावर आले होते। आता एकीकडे कणकवली नगरपंचायतीत शहर विकास आघाडी स्थापन झाली असून तर निलेश राणेंनी यापूर्वीच शहर विकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत विचार करू असं विधान केलं होतं। त्याच पार्श्वभूमीवर कणकवली देऊन निलेश राणे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे। यावेळी शहर विकास आघाडीच्या उमेदवारांशी देखील आमदार निलेश राणे बोलणार असल्याची माहिती समजते। त्यामुळे शहर विकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये उत्साह पाहायला मिळतो आहे। कार्यकर्ता निश्चित पद्धतीने नाही आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धतीने नाहीये, पण माझी ही भावना आहे वर्षानुवर्ष हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा याच्या पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो। ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरणं सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही। मग आम्हाला समजूत काढण्याची काय गरज भासते? उलट त्यांनी उसपूस स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहित नाही पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत। प्रत्येक जण जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे। मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो। आदर्श निर्माण करायचे तर त्यांनी सुद्धा युतीची तयारी दाखवावी। आम्ही आमचे 10 मागे घेऊ, त्यांनी आपले 10 मागे घ्यावे आणि नंतर ह्याचा विचार करता येईल। आज युती झालेली नाही आणि नुसताच माझा पाठिंबा मागणं हे एका अर्थाने मला बदनाम करण्यासारखं आहे। आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे, जसं मी राजघराण्याच्या बद्दल माझे अतिशय चांगले संबंध आहेत, तसंच राजघराण्याला वेळोवेळी काही लागेल तरी मी नेहमी पुढे असतो आणि मला जर भेटायला असा फोन आला तर मी कधी असं केलेलं नाही। मी स्वतः जातो, स्वतः बोलतो, एवढा मी मान राजघराण्याचा नेहमी ठेवला आणि याच्या पुढे सुद्धा राजघराण्याचा मान हा तसाच राहील याची त्यांनी खात्री बाळगावी। वाटेने प्रामाणिक धैर्याने रात्रंदिन कष्टाने जनतेचा विश्वास जिंकला। घेतलास तू वसा विकास कामांचा, सामान्य जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा शिवसेनेच्या सेवा भावाचा, मराठी मातीच्या जनतेच्या हक्काचा। जनतेसाठी लढला करून सव्वाच्या जीवाचं रान, विकासाचा ध्यास घेऊन दिलास परिसराला वरदान। ना थांबलास तू, नाही थकलास तू, साडक्या बहिणींना दिला सन्मान, युवकांना रोजगाराची ओळख, शेतकरी कामगार रात्री जायची धरली रात्री बोलायचं सगळं आढावा घ्यायचा तुम्ही सर मॅडम तुम्ही बोलला बैठक
बैठकीत नेमकं काय, बैठकी संदर्भात काय शांतता चालू आहे. समीरला शुभेच्छा दिल्या. सध्या ओंकार हत्तीचा सिंधुदुर्गातील वावर चर्चेचा ठरलाय. या ओंकार हत्तीवर एक सुंदर गाणं तयार केलंय सिंधुदुर्गचे सुपुत्र सावंतवाडी ओटवणे गावचे रहिवासी अष्टपैलू कलाकार रामदास पारकर यांनी. त्यांनी आजवर तयार केलेल्या अनेक गाण्यांना लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलाय. आताही हे ओंकार हत्तीचं गाणं लक्ष वेधून घेत आहे. पाहुयात रामदास पारकर यांचं हत्ती इलो हे गाणं. हत्तीलो रे जंगलातल जंगलातून हत्तीलो रे त्याच्या पण जंगलातून हत्तीलो रे. परा नाव त्याचा खेळल्यानी ओमकार केदो मोठो आसा येतो आकार. आता या गावात क्षणात फिरत तो रवता केळी ऊस नारळ कराळ भात पालो पाछोळो तो खाता. दिमाखात ऐटीत खय फटकता उन्हात थंडीत पावसा पाण्यात खडे फिरत लोकांची झाडा खाऊन तुडवून नास धुस करता. फोटो त्याचे व्हिडिओ काढत रवता आपापल्या कौतुकाने बघल्यानी पोरा टोरा म्हाताऱ्या कोताऱ्यांका अचंबित केल्यान आता तेना जंगल सोडून 2 महिने झालो. माणसात फिरान तो माणसाळलो त्याच्या जवळ जाऊन आता कोण भियाना नाय. पण त्याच्यावर विश्वास कधी कोण ठेवणार नाय. कधी कोणाच्या अंगार तो धावून जाटलो. नुकसान केल्यान आता मातर लोकांची त्यांना टकली फिरल्या. जा बाबा येईल सत सोबत जंगलात व्हिडिओच्या आठवणीन रव लोकांच्या मनात. गजांत लक्ष्मीचा रूप आम्ही तुझ्यात बघतव. आता तुझी स्वारी परत जंगलात परतव. जंगलात आता तू तडे सुखात रव. तुझा रूपात गणराया आमच्यावर आशीर्वाद ठेव. हत्तीलो रे खटाचारी जंगलातून हत्तीलो रे खटाचारी जंगलातून हत्तीलो रे. ही गोष्ट खरी आहे, कारण राजघराण्यामध्ये आणि म्युन्सिपाल्टीमध्ये केस चालू आहे आणि त्या केसमध्ये त्यांनी स्टे घेतलेला आहे. त्याच्यामुळे तलावातलं कुठलंही काम करताना त्याला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तलावाचं ते सुशोभीकरणासाठी निधी आला होता, तो निधी परत बघितली असतात. काल ते वाद निर्माण झाले शिवसेना सिंधुदुर्ग आणि भाजपमध्ये. काय असं वाटतं की त्यांना एकदा चलोरीच त्यांची भूमिका आहे भाजपची? नाही, भाजपची भूमिका काय आहे, शेवटी भाजप आपल्याला अधिक चांगलं करणं सांगू शकते. परंतु महाराष्ट्रामध्ये महायुती आहे तर ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातसुद्धा असावी असं आमचं सगळ्यांचं म्हणणं होतं. आदरणीय नारायण राणे साहेबांचं म्हणणं होतं की महायुतीने ह्या निवडणुका लढवाव्या. मी स्वतः नारायण राणे साहेबांची भेट घेतली होती व आम्ही
युतीसाठी तयार आहोत हे सुद्धा त्यांना सांगितलं होतं. म्हणजे सिंधुदुर्गातली युती झाली नाही त्याला फक्त पालकमंत्री जबाबदार असं मी कधीच म्हटलेलं नाही मिठाचा खडा नेमका कोणता त्याची मला कल्पना नाही. युती न होण्यामागे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सावंतवाडला तुम्ही वारंवार म्हटलं की आमचा 4 वेळा म्हणजे 4 वर्ष शिवसेनेचा होता, पोटनिवडणुकीला 1.5 वर्ष हा भाजपचा होता, वेंगुर्ल्याला भाजप, मालवण सेनेचा होता आणि कणकवली भाजप ह्याच्या मुद्द्यावरून युतीचं काही विस्कटलं का? आम्ही आमचं प्रस्ताव दिलेला होता, त्याच्यामध्ये आम्ही वेंगुर्ल्याची सीट भाजपसाठी सोडण्याचं तयारी, म्हणजे 2 पैकी 1 नगरपालिका आमच्याकडे, 1 भाजपकडे, सौंदर्य वेंगुर्ल्यापैकी, आणि तसंच मालवणला आमदार असल्यामुळे तिथला नगराध्यक्ष आमचा असावा अशी मागणी तिथल्या स्थानिक आमदारांनी केलेली होती. जे 50-50 नगराध्यक्ष 4 पैकी 2 ठिकाणी, 2 ठिकाणी आमचे, 2 ठिकाणी त्यांचे. काही पालकमंत्री म्हणतात की पंतप्रधान भाजपचे आहेत, मुख्यमंत्री भाजपचे आहेत, खासदार भाजपचे आहेत, आर्थिक 4व्या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून आपल्या हाती आहे, त्यामुळे 5 वर्ष आम्हाला संधी द्या असं आव्हान ते करतात सावंतवाडीकर. एक गोष्ट अशी आहे की खरं तर अशी आव्हानं पालकमंत्र्यांनी स्वतः करायची नसतात. म्हणजे आमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत. शेवटी हे युतीचं शासन आहे आणि युतीच्या शासनामध्ये निधीचं वाटप कसं व्हावं याची सूत्रं ठरलेली असतात. त्याप्रमाणे आमदारांना किती निधी द्यायचा, सत्ताधारी, याचं सुद्धा सूत्र ठरलेलं असतं. त्याच्यामुळे त्या सूत्राप्रमाणेच पालकमंत्र्यांना डिस्ट्रीब्युशन करायला लागतं आणि हे सूत्र राज्याच्या स्तरावर ठरलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला माझ्या हक्काचे पैसे जे मला मिळतात ते मी माझ्या मतदारसंघामध्ये किंवा शहरामध्ये वापरत असतो आणि हे सूत्र पूर्वीपासून आहे राज्य शासनाचं. त्याच्यामुळे कोणी पैसे दिले तर ते त्या आमदारांच्या शिफारसीवरून ते पैसे दिले जात असतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही कोटा असतो त्याच्यामधून ते देऊ शकतात दुसरी कामं, पण ते आतापर्यंत ते आमच्या मतदारसंघाला ते मिळाले नाही. तुम्ही राजसाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे काडीमोड घेतला, पण कणकवलीमध्ये तुम्ही ठाकरेच्याच कार्यकर्त्याला पाठिंबा दिला. नाही, कणकवलीला असं काय आम्ही शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, उभाठा असं काही शिंदेसाहेबांचं आणि यांचं झालेलं नाही. म्हणजे शिवसेना मूळची अधिक उभाठा अशी युती नाही झालेली कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये नगरविकास आघाडी आहे, त्यामध्ये अनेक पक्ष सहभागी झालेले आहेत. कार्यकर्ते तर तुमचे होते ना, राजन पिके होते, आंग्रे होते, हे सगळे तर त्यांच्याबरोबरच होते ना. नाही, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न झाला, कारण तिथं जर महायुती केली असती आणि आम्हाला काही जागा सोडल्या असत्या तर ही परिस्थिती उद्भवली नसती. तिथं महायुती केलीच नाही, उलटं परस्पर नारळसुद्धा फोडून मोकळे झालेले होते. याचा अर्थ स्पष्ट होता की शिंदे म्हणजे मूळ शिवसेनेला म्हणजे आपल्या शिंदे गटाला एकही जागा तिथे देण्यात आली नव्हती. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं किंवा तुमच्याकडनं झालेली विकास कामं शिवसेनेने असा आरोप केला की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही नारळ फोडले त्या ठिकाणी गवत उगवलं. तो सर्वांनी आपल्या डोळ्यांनी बघितलेला आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं बजेट मंजूर आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे. जी जागा आहे ही जागा, त्याच्यातील काही जागा ही राजघराण्याला देण्याच्या संदर्भात मी कॅबिनेटचा निर्णय सुद्धा करून घेतला, परंतु त्यांच्यापैकी काही लोकांच्या सह्या या त्या करारावर व्हायच्या आहेत आणि त्याच्यामुळे हे काम पेंडिंग आहे. या सह्या झाल्या तर ते काम ताबडतोब सुरू होऊ शकतं. पण ते सह्या कोणाच्या वाटावर थांबले आहेत? त्यांच्या आपापसातले काही केसेस चालू आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या सह्या थांबलेल्या आहेत. तुम्ही सावंतवाडीकर जनतेसमोर जाणार आहात ना, नेमके पण काय हे टाळता आलं असतं. पण आता ते
खंडपीठाने काही निर्देश दिले ना, टाळता आलं असतं, परंतु त्याच्यासाठी दोन्हीकडून समजूतदारपणाची भूमिका घेणं आवश्यक आहे. भाई मोठी तलावाच्या सुशोभीकरणाला निधी आला होता, राजकारणामध्ये परत दिले, खरं आहे का? ही गोष्ट खरी आहे, कारण राजघराण्यामध्ये आणि म्युन्सिपाल्टीमध्ये केस चालू आहे आणि त्या केसमध्ये त्यांनी स्टे घेतलेला आहे. त्याच्यामुळे तलावातलं कुठलंही काम करताना त्याला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तलावाचं जे सुशोभीकरणासाठी निधी आला होता तो निधी परत केला. सावंतवाडीच्या मोती तलावावर राजघराण्याने आपला अधिकार हक्क सांगून अशी प्रकारची कोर्टात केस दाखल केली, नष्ट केलेली आहे. शिवसेनेचे 22 आमदार. आणि मला एक दुसरं सांगायचं आहे की मला राजकारणाबद्दल नितांत आदर आहे. म्हणजे मी राजकारणाबद्दल मी कधीच पूर्वी सुद्धा कधी बोललेलो नाही, पुढे सुद्धा बोलणार नाही. हे 22 आमदार जणाशी विरोधी पक्षनेते बघतात की भाजपकडे जाणार आहेत एक गट करून. हे नेमकं काय आहे ते? या ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षनेत्यांनी वारंवार सांगतात की 22 आमदार शिंदे सेनेचे फुटून भाजपकडे एक जाणार आहे. मुळात विरोधी पक्षनेताच नाही आहे महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता मिळणं एवढं बहुमत कुठल्याही पक्षाला मिळालेलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या विरोधी पक्षनेता नाही आणि 22 आमदार गट करणं ही संपूर्णपणे चुकीची आणि दिशाभूल करणारी बातमी आहे. भाई, आपण एकीकडे म्हणता आपण राजकारणावर टीका करणार नाही किंवा राजकारण काय वैयक्तिक बोलणं, पण आपल्याचकडनं आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडनं राजकारणाच्या सध्याच्या उमेदवारावर एकदम अतिशय खालच्या पातळीवर टीका केली जाते. त्यांच्या बोलीभाषेवरून त्यांना डिवचला जातं, त्यामुळे ते ट्रोल होतात. नाही, आपल्याला एक गोष्ट मला निश्चितपणे सांगायची आहे की त्यांच्या बोलण्यावरून जी आलेली आहे चित्रफित ही एका मीडियाने म्हणजे एका TV चॅनलने तयार केलेली आहे. ते आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी केलेली नाही. आमच्या पदाधिकाऱ्यांकडून एकदाच फक्त आपल्या उमेदवाराच्या बद्दल बोलत असताना आमच्या उमेदवाराला मराठी आणि मालवणी चांगली बोलता येते अशा तऱ्हेचे उद्गार श्री संजू परब यांनी काढलेले होते. पण तिथं कुठेही राजघराण्याचे नाव किंवा उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही आहे. आपल्या उमेदवाराबद्दल चांगलं बोलणं याचा अर्थ दुसऱ्या टीका करणं असं होत नाही. मी स्पष्ट शब्दात सर्वांना सांगितलेलं आहे ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यक्तिगत कुठलाही आरोप होता कामा नये, व्यक्तिगत कुठलीही टीका होता कामा नये आरोप म्हणण्यावर. कणकवली शहर विकास आघाडी ही गतवेळच्या सत्ताधाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. आघाडीमध्ये उत्कृष्ट समन्वय आहे. गतवेळी झालेल्या पराभवातून मी अनेक बाबी शिकलोय, त्यामुळे यावेळी कणकवलीमध्ये परिवर्तन अटळ आहे असा विश्वास कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी व्यक्त केला आहे. कणकवली नगरपंचायतीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. कालच कणकवली नगरपंचायतीच्या अनुषंगाने तहसील कार्यालयामध्ये अर्ज छाननी पार पडली आहे. त्या छाननीमध्ये कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांचाही अर्ज वैध ठरला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आता आहेत संदेश पारकर. संदेशभाई, कोकणासर लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आपला अर्ज वैध ठरला आहे. अर्थातच आपण आता निवडणुकीला सामोरे जाणार आहात. माझा पहिला प्रश्न आहे, कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहात. शहर विकास आघाडीमध्ये समन्वय कसा आहे? शहर विकास आघाडी स्थापन केल्याच्या नंतर सर्व पक्षीयांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं होतं की आपण या शहर विकास आघाडीमध्ये सामील व्हा आणि त्या आवाजाला किंवा त्या आव्हानाला प्रतिसाद हा त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणून अनेक पक्ष जे राजकीय पक्ष आहेत ते त्याच्यामध्ये समाविष्ट झाले आणि मग त्या ठिकाणी काँग्रेस असेल, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, सगळ्याच पक्षांना त्या ठिकाणी एकत्रित येण्याचं आवाहन केलं आणि एक मजबूत अशी शहर विकास आघाडी 17 प्रभागामध्ये 17 उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार अशा प्रकारचं एक सक्षम पर्याय जनतेसमोर त्या निमित्तानं ठेवलेला आहे आणि प्रत्येकजण त्या ठिकाणी मेहनत करतोय. जे पक्ष या शहर विकास आघाडीमध्ये सहभागी झालेले आहेत या सगळ्या पक्षांचा पाठिंबा हा त्या निमित्तानं मिळतोय आणि म्हणून एक जनतेमध्ये एक उत्साहाचं वातावरण
एक सक्षम पर्याय शहर विकास आघाडीच्या निमित्तानं या शहरामध्ये झालेला आहे. भाई, सध्या तुम्ही मतदारांच्या गाठीभेटी मोठ्या प्रमाणात घेत आहात. मतदारांचा रिस्पॉन्स कसा आहे? गेली अनेक वर्ष या शहरामध्ये मी अनेक सत्तास्थानं जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मला मिळालेली आहेत. आणि जे संदेश पारकर हे जे काही नेतृत्व घडलं हे या कणकवली वासियांच्या आशीर्वादानंच त्या ठिकाणी घडलेलं आहे. आणि म्हणून मी राजकारणामध्ये अनेक चढ उतार पाहिले, अनेक पदं त्या ठिकाणी भूषवली. आणि या सगळ्यामध्ये ही माझी कणकवली शहर ही माझी कर्मभूमी आहे. आणि म्हणून हेच शहरातलं माझं नेतृत्व, एक सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व आज शहरामध्ये नेतृत्व करतं, या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतं आणि राज्याचं नेतृत्व त्या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि म्हणून आज पुन्हा एकदा या सगळ्या कणकवलीवासियांना आवाहन करत असताना, त्यांचा आशीर्वाद घेत असताना की मला एक संधी आपण त्या निमित्तानं द्यावी. कुठेतरी जो कणकवलीचा जो पूर्वीचा जो लौकिक होता, एक शांत कणकवली, एक सुंदर कणकवली, एक स्वच्छ कणकवली, हा लौकिक त्या ठिकाणी परत प्राप्त करण्यासाठी मला एक त्या ठिकाणी संधी द्या. आणि खरं तर या शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचं योगदान आहे आणि त्याच्यातनं हे शहर घडलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणजे कुठंतरी काही लोकांना असं वाटतं की या शहराचे मालकच आम्ही आहोत, हे शहरच काहीतरी आपण घडवलं, अशा एका वेगळ्या आविर्भावामध्ये काही हे जे काही सत्ताधारी आहेत ते वावरत आहेत. पण खूप अनेक माणसांची तपस्या, अनेक माणसांचं योगदान या शहराच्या जडणघडणीसाठी त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यातनं हे शहर घडलेलं आहे. आणि म्हणून हे शहर एक या जिल्ह्याचा, एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक आवाज आहे जो सगळ्या क्षेत्रामध्ये, मग तो राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल, अशा अनेक याच्यामधनं घडलेलं हे शहर आहे. आणि मी सातत्यानं सांगत असतो की ही स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे, हे आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आणि आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे. आणि म्हणून या शहरामधल्या जो शहर एक शहर सुसंस्कृत शहर आहे, एक शहराचा एक जो स्वाभिमानी बाणा आहे, हा बाणा सातत्यानं शहरवासियांनी जोपासलेला आहे. आणि म्हणूनच इथल्या शहरातल्या ज्या घटना आहेत किंवा जे काही घडतंय याची उत्सुकता पुऱ्या महाराष्ट्राला लागून राहिलेलं आहे. याचं कारणच असं आहे की एक आगळं वेगळं शहर आहे आणि या शहराचा एक जो आवाज आहे किंवा जे शहराचं जे म्हणणं आहे, या शहराच्या म्हणण्याकडे किंवा शहराच्या निर्णयाकडे हा तमाम महाराष्ट्रातल्या, जिल्ह्यातल्या आणि कणकवली शहरातल्या जनतेचा हा त्या ठिकाणी लक्ष लागून राहिलेला असतो. संदेशभाई, एक प्रश्न विचारावा असं वाटतोय. कणकवली आणि संदेश पारकर हे तसं वर्षानुवर्षाचं राजकीय समीकरण होतं. या कणकवली शहराने तुम्हालाही खूप काही दिलं आहे. मात्र 2018ची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. ह्या कणकवली शहराच्या भूमीमध्ये पहिल्यांदाच तुमच्या वाट्याला एक पराभव आला होता. त्या पराभवाच्या काय आठवणी आहेत आणि त्याच्यातून काय धडा घेतला आहे? खरं तर तो पराभव मला अपेक्षित नव्हता, कणकवली शहरवासियांनाही तो अपेक्षित नव्हता. पण ज्या पद्धतीनं संदेश पारकरांचा पराभव करण्यासाठी ज्या विरोधकांनी जो चंग केला होता त्याच्यामध्ये काही आपलेच लोक त्या ठिकाणी बळी पडले आणि त्या ठिकाणी तिरंगी लढती झाल्या, मैत्रीपूर्ण लढती झाल्या आणि शेवटच्या वॉर्डमध्येच त्या ठिकाणी एक वेगळंच राजकारण त्या ठिकाणी घडलं. आणि म्हणून मला 36 मताने त्यावेळी पराभव व्हावं लागलं. खरं तर मी 700 ते 800 मतांनी त्या ठिकाणी निवडून येणार होतो, पण मी त्यावेळी नगरसेवकांची बाजू उचलून धरली. मी तर निवडून येणारच आहे अशी भूमिका जनतेने घेतली होती आणि मला त्याच्याबद्दल विश्वास होता. आणि म्हणून मी सत्ता जर चालवायची असेल तर बहुमत हवं आणि बहुमताकरता तुम्ही माझ्या नगरसेवकांना निवडून द्या ही भूमिका मी आग्रही धरली. एक वेळ मला मत नाही दिलं तरी चालेल, तुम्ही नगरसेवकांना मत द्या ही पण माझी भूमिका त्यावेळी होती. कारण मला कणकवलीकरांवर विश्वास होता. कणकवलीकरांनी स्पष्ट सांगितलं की संदेश पारकर नगराध्यक्ष होणारच आहेत. पण त्यावेळी मी ही भूमिका माझ्या मनामध्ये आली आणि मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत, तो कार्यकर्ता नगरसेवक झाला पाहिजे, मी नगराध्यक्ष होईनच पण तो कार्यकर्ता नगरसेवक झाला पाहिजे ही भावना माझ्या मनामध्ये होती. आणि म्हणून मी नगरसेवक व्हावा ही मेहनत घेतली. पण त्याच्यामध्येच नगरसेवकांमध्येच किंवा गैरसमज निर्माण झाले आणि ती कटुता आली आणि त्या कटुतेतनं कुठेतरी मला पराभवाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं.
पण मी हा जो काही जो इतिहास होता, ज्या पद्धतीनं घडलं हे लक्षात घेतल्यानंतर या निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदा एक काम केलं की नगरसेवक कोण असावा शहरामध्ये, याच्यातली मी भूमिका कुठलीही घेतलेली नाही. याच्यासाठी मी एक विशेष समिती नेमली आणि त्यांना सांगितलं की हा जो काही निर्णय, कोण योग्य, कोणाला त्या ठिकाणी तिकीट द्यावं, उमेदवारी द्यावी, याबाबतचा निर्णय हा पॅनलने घेतल्यामुळे तो जो काही रोष आहे, जे 17 उमेदवार ठरवताना, तो माझ्यावर आलेला नाही आणि म्हणून मी त्याच्यापासून थोडासा लांब राहिलो या प्रक्रियेपासून. आणि म्हणून आज 17 उमेदवार एक मतानं त्या ठिकाणी या आघाडीला त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि म्हणून त्यामुळे आता कुठेही मतांच्या त्या ठिकाणी विभागणी होणार नाहीत. सगळे नगरसेवक आणि शहरातली जनता एक संघपणे या निवडणुकीला सामोरे जाईल. आणि म्हणूनच मी मगाशी आपल्याला सांगतोय किंवा सातत्यानं सांगतोय की परिवर्तन हे अटळ आहे. सत्ताधाऱ्यांचा जो कारभार आहे, जो भयाचा कारभार आहे, जो दबावाचा कारभार आहे, जो भ्रष्टाचाराचा कारभार आहे, या कारभाराच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी कंटाळलेली आहे, त्रस्त आहे आणि त्यांना कुठंतरी मोकळा एक श्वास त्यांनी घ्यावा आणि या शहरामध्ये एक चांगलं वातावरण, एक स्नेहाचं, एक म्हणजे आपुलकीचं एक नातं निर्माण व्हावं, एक वातावरण निर्माण व्हावं. आणि हीच भूमिकेसाठी त्या ठिकाणी लोकांनी या शहर विकास आघाडीला आशीर्वाद दिलेला. कारण तुम्ही पाहिलं मिळणारा प्रतिसाद, सगळे पक्ष एकत्र आणण्यात, त्यांना एकत्र आणून तशा प्रकारची मोठ बांधण्याचं केलेलं काम. आणि ज्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी या शहरातली जनता किती मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होती. म्हणजे या सगळ्यावरनं तुम्हाला त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचं जे यश आहे किंवा जो मिळणारा कौल आहे हा याच्यातनं त्या ठिकाणी स्पष्ट होतोय. फक्त 13 दिवस फाजील आत्मविश्वास न बाळगता प्रत्येक मतदारापर्यंत आपण त्या ठिकाणी जाणं, प्रत्येकाला त्या ठिकाणी आपली भूमिका समजून सांगणं. आम्ही हे सगळे शहर पक्ष विसरून शहर विकास आघाडी का केली, कशासाठी त्या ठिकाणी ही भूमिका आम्ही घेतली, हा विचार लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवावा लागेल. आणि 13 दिवस, जे शिल्लक 13 दिवस आहे त्याच्यामध्ये अतिशय डोळ्यात तेल घालून प्रत्येक मत हे महत्वाचं आहे असं समजून तशा पद्धतीचं नियोजन हे त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही सज्ज झालेले आहोत. संदेश भाई, तुम्ही सातत्याने गतवेळेचे सत्ताधारी आहेत त्यांच्यावरती टीका केली आहे, ते भ्रष्टाचारी आहेत असंही तुम्ही म्हणता आहात. तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमची विकासाची कन्सेप्ट काय असणार? खरं तर मी अनेक प्रश्नांवर त्या ठिकाणी विषयांवर बोललेलो आहे. कसा भ्रष्टाचार झाला, काय नेमकं नगरपंचायतीत चाललं. अजूनही मी 13 दिवसामध्ये सगळी प्रकरणं जी काय माझ्याकडे आहेत ती एक एक करून लोकांच्या समोर त्या ठिकाणी आणणार आहोत. नेमका कोणाचा विकास झाला हा प्रश्न सर्वसामान्य कणकवलीकरांना पडलेला आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी नेमका जातो कुठे, तो जनतेच्या विकासावर खर्च न होता हा व्यक्तिगत, ती स्वतःची प्रॉपर्टी आहे कणकवली नगरपंचायत, हे व्यवसायाचं साधन आहे असं सत्ताधाऱ्यांना वाटतं. आणि म्हणून कुठंतरी जनतेची ताकद किंवा पराभव, ज्यावेळी जनतेची ताकद म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मतदारांची भीती ही सत्ताधाऱ्यांच्या मध्ये राहिली पाहिजे. मग तो कोणीही सत्ताधारी असो, जर आपण चुकीचं काम केलं किंवा जर आपण मतदारांना अपेक्षित असलेला जर विकास करू शकलो नाही आणि नुसतंच एक भयाचं वातावरण, एक भ्रष्टाचार करण्याचं जर काम केलं तर लोक त्या ठिकाणी त्यांना घरी बसू शकतात. हा हक्क लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराला आहे असं त्या ठिकाणी या निमित्तानं होणार आहे. आणि मी काही सत्ताधाऱ्यांना तर असं झालेलं आहे की पैशाच्या जीवावर आपण सर्व काही त्या ठिकाणी विकत घेऊ शकतो, हा एक भ्रम, हा एक गोड गैरसमज हा सत्ताधाऱ्यांचा निर्माण झालेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये त्यांना ते कळेल, आपण कितीही जरी पैसे वाटले तरी त्या पैशाला माझी कणकवली शहरातली स्वाभिमानी जनता ही त्या ठिकाणी विकली जाणार नाही. आणि एक जो आम्ही सक्षम पर्याय दिला एक शहर विकास आघाडी म्हणून, त्याला मोठ्या मतधिक्यानं त्या प्रत्येक प्रभागातले असलेले नगरसेवक असतील आणि नगराध्यक्ष असतील यांना निवडून देतील. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते संदेश पारकर. कणकवली शहर विकास आघाडी ही गतवेळेचे जे सत्ताधारी आहेत त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याच्या विरोधात आम्ही स्थापन केली आहे. अर्थात आमची जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये खूप चांगला समन्वय आहे, त्यामुळे कणकवली शहरामध्ये परिवर्तन हे होणारच आहे.
असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 15 मधून भाजपनं विश्वजित उर्फ अमोल रासम या उच्च शिक्षित उमेदवाराला रिंगणात उतरलाय. अमोल रासम हे ऑटोमोबाईल इंजिनियर असून एका ITI संस्थेमध्ये त्यांनी 8 वर्ष ज्ञानदानाचं कामही केलंय. पालकमंत्री नितेश राणे, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यामुळे मला निवडणूक लढवण्याची संधी लाभली आहे. मी नक्कीच विजयी होईन आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग या प्रभागाच्या विकासासाठी करेन असा विश्वास अमोल रासम यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना केलाय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता आहोत प्रभाग क्रमांक 15 मध्ये. याच प्रभागामधून भाजपतर्फे विश्वजित उर्फ अमोल रासम हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. वास्तविक अमोल रासम हे ऑटोमोबाईल इंजिनियर आहेत. त्यांनी एका कॉलेजमध्ये 8 वर्ष ज्ञानदानाचं कामही केलेलं आहे. असं असतानाही ते आता कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार दिसणार आहेत. याच अनुषंगाने आपण बोलत आहोत अमोल रासम यांच्याशी. अमोलजी, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. वास्तविक तुम्ही इंजिनियर आहात, तरी सुद्धा निवडणुकीमध्ये उतरावंसं का वाटलं? साहेब, उतरावंसं वाटलं म्हणजे सध्याची जी परिस्थिती आहे, म्हणजे युवक आपल्या देशाचे युवक देशाची प्रगती करण्यासाठी युवकांचा मोठा हातभार आहे. त्या युवकांना स्किल डेव्हलपमेंट ह्या ह्याच्यात गव्हर्नमेंट ITIला मी इन्स्ट्रक्टर म्हणून होतो. त्यामुळे आपल्या देशाचा युवा जर पुढे आला तर आपल्या देशाचा विकास होईल. तोच अजेंडा घेऊन माननीय पालकमंत्री साहेब नितेशजी राणे साहेब आणि आपले लोकप्रिय नगराध्यक्ष माजी समीरजी नलावडे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला सार्थ ठरवून ह्या वॉर्ड विभाग क्रमांक 15चं प्रतिनिधित्व करण्यासाठी उमेदवारी अर्ज मी दाखल केलाय. अमोलजी, वास्तविक तुम्ही पेशाने इंजिनियर आहातच. तुम्ही एका कॉलेजमध्ये बरीच वर्ष तुम्ही ज्ञानदानाचं कामही केलं आहे. या सर्वाचा उपयोग तुम्ही ह्या प्रभागामध्ये कसा काय करू शकता? नक्कीच मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामधून हे आवाहन करतो की युवक हे आज देशाची गरज आहे. तो देशाचा पाया आहे. पाया मजबूत असल्यावर इमारत, आपला देश, जे काय परकीय आक्रमण आहेत, इतर गोष्टी आहेत त्याबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही आहे. परंतु युवक जर आपला सेल्फ एम्प्लॉईड असेल तर नक्कीच आपल्या देशाचं भवितव्य हे कोणीही नाकारू शकत नाही. नंबर 1 जगामध्ये आपला देश जाईल. अमोलजी, या प्रभागामध्ये गतवेळी शिवसेना पक्षाची नगरसेविका होती. सध्या आता ह्या प्रभागामध्ये भाजपचे तुम्ही उमेदवार आहात आणि तुमच्यासमोर कणकवली शहर विकास आघाडीचा उमेदवार असणार आहे. कदाचित संकेत नाईक हेच इकडे उमेदवार असण्याची शक्यता आहे. या निवडणुकीला तुम्ही कसे सामोरे जाणार आहात? साहेब, निवडणूक आणि उमेदवार ज्या वेळेला रिंगणात उतरतो त्यावेळेला ते समसमान असतात. भाजप या पक्षाकडे विकासाचा किंवा आज समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे आणि पालकमंत्री यांच्या अपीअरन्सने नगरपंचायतीची खूप विकास कामं झाली आहेत. त्यामुळे वेगळा अजेंडा मला लोकांसमोर घेऊन जायची गरजच नाही. विकास कामं ही कणकवलीच्या सुज्ञ नागरिकांनी आपल्या डोळ्यांनी बघितली आहेत. त्यामुळे त्यांनी घातलेल्या पायावर कळस चढवण्याचं काम वॉर्ड क्रमांक 15 मधून करणार आणि जो पाठी गेलाय जो वॉर्ड त्याच्या नागरिकांच्या ज्या बारीक सारीक समस्या आहेत त्या मी स्वतःहून व्यक्तिशः त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आणि त्याच्यात मला पाठबळ आहे ते नक्की म्हणजे नगराध्यक्ष समीर नलावडे आहे, पालकमंत्री आणि उपनगराध्यक्ष यांचं. याच अनुषंगाने प्रश्न विचारतोय. गतवेळी विरोधी पक्षाची नगरसेविका होती. या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि त्या कशा सोडवल्या जाणार आहेत? समस्या साहेब असं आहे, एखादी गृहिणी राहते मानसी योगेश मुंज अतिशय चांगलं काम केलंय, परंतु काही लिमिटेशन येतात. लिमिटेशन म्हणजे एखादी व्यक्ती जर कायम विरोधात असेल, सत्ताधारी असेल किंवा बाकी विरोधात असेल तर त्यावेळेला विकासाची गाडी फार स्लो चालते आणि ह्या विकासाच्या गाडीचं इंजिन आपले पालकमंत्री समीरजी नलावडे आहेत. हा प्रभाग क्रमांक 15 आहे. अतिशय सुशिक्षित आणि सुज्ञ नागरिक आहे. विकास कामांसाठी एखाद्या नगरसेवकाचा अजेंडा काय असेल? नुसतं नळ, पाणी, वीज समस्या ह्या समस्या नाही, त्या व्यतिरिक्त एखादा नगरसेवक, एखादा कॉर्पोरेटर त्या विभागाचं युथ एम्प्लॉयमेंट करायला हवं. त्याच्यात पूर्ण आज माझं शहर कणकवली शहर स्वच्छ सुंदर शहर यादीत
देश पातळीवर जावं, जसं की वेंगुर्ल्याचे आहे. त्या निमित्ताने कणकवली नगरपंचायतच्या वॉर्ड क्रमांक 15 मध्ये स्वच्छता असेल, बाकी इतर समस्या असतील, त्या मी सर्व सोडवण्याचा इमामे प्रयत्न करेन. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अमोल रासम, कणकवली नगरपंचायत निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक 15 मधील भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार. पेशाने इंजिनियर आहेत. ते आपल्या शिक्षणाचाही या प्रभागासाठी उपयोग करणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण विजयी होणारच आहोत. समीर नलावडे, बंडू हरणे, जे गतवेळी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष होते, यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये जी काही विकास कामं अपूर्ण अवस्थेत आहेत ती देखील येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत आणि 100% आपण विजयी होणार आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी मोठ्या उत्साहात मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी सज्ज झालाय. जनतेतूनही मोठा प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर भाजपचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा यतीन खोत यांसह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार बहुमतानं विजयी होतील असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलाय. भाजपा उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव नारायण, श्रीदेव रामेश्वर ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून करण्यात आला. त्यानंतर प्रभाकर सावंत बोलत होते. या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे पदाधिकारी त्याचप्रमाणे मालवण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार, नगरसेवक पदासाठी उमेदवार मिळाले सर्वजण या ठिकाणी दर्शनासाठी येऊन श्रीफळ ठेवून प्रार्थना करतायत. राज सत्ता पूर्व सत्ता ग्रामदेवता त्याचप्रमाणे सर्व देवतांच्या नावाने या ठिकाणी श्रीफळ पानाचा ठेवून शरण आणण्यात प्रार्थना करतायत. गोड पदार्थ ठेवलेल्या याच्यावर राजे म्हणाला या त्याचप्रमाणे त्यांच्या आकाश शब्दाला भावा मनोकामना पूर्ण करा. असं आहे की आज आपण श्रीदेव रामेश्वर असेल, नारायण मंदिर असेल आणि इथले सगळे पंचायत असेल यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार अशा 21 जणांच्या प्रचाराचा शुभारंभ करतोय. तुम्ही विचारलात की उत्साह दिसतोय, लोक सगळी भल्या सकाळी लवकर सकाळी लोक सगळी इकडे उपस्थित आहेत. तर हा उत्साह केवळ आजचाच नाही आहे. ज्या दिवशीपासून इलेक्शन जाहीर झाली आणि भारतीय जनता पार्टीने स्वबळावर सर्वच्या सर्व सीट लढवण्याचं ठरवलं त्यावेळेपासून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि तोच उत्साह तुम्ही आमच्या कार्यालयात बघितला असेल, तोच उत्साह फॉर्म भरताना बघितला असेल, तोच उत्साह वाडीवाडीत गावागावामध्ये फिरताना बघितला असेल. त्यामुळे अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे हितचिंतक मंडळी आहेत तीही सज्ज झालेली आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सर्वच्या सर्व उमेदवार, नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करण्यासाठी ज्यावेळी आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून शिल्पा यतीन खोत यांचं नाव जाहीर केलं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ते ठरवलं, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील. आणि त्यानंतर एक समाजामध्ये तुमच्या मालवण शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद येतोय. कारण शिल्पा खोत या विविध सामाजिक आणि सगळ्या धार्मिक अधिष्ठानाचे असतील अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रणी आहेत. विशेषतः हिंदुत्ववादी विचार असतील, छत्रपती शिवरायांच्या संदर्भातलं काम असेल आणि सामाजिक काम, महिला बचत गटाशी संबंधित अनेक इतर विषयांशी त्या निगडीत आहेत आणि गेली अनेक वर्ष या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे सगळ्या समाजातून त्यांना एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा मिळतोय आणि ज्या ठिकाणी आपण विचाराल आणि त्यामुळे नेते मंडळी म्हणून सगळी आमची मंडळी खुश आहेत की अत्यंत चांगला पद्धतीचा रिस्पॉन्स या आमच्या उमेदवार पदाला मिळतोय. सभा म्हणजे ज्या दिवशी आपण फॉर्म भरले त्या संध्याकाळी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांनी येऊन सगळे उमेदवार असतील आणि सगळे पदाधिकारी असतील यांची एक नियोजनाची बैठक झाली. आज संध्याकाळी प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री पुन्हा एकदा मालवणमध्ये येत आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांसमवेत एक नियोजनाची बैठक होईल. जसा जसा प्रचाराला वेग येईल, जसं जसं आपण पुढे जाऊ तसं शेवटच्या टप्प्यामध्ये एखादी जाहीर सभा या ठिकाणी आपण घेऊ. आमची अशी मागणी आहे, जिल्हाध्यक्ष असं म्हणून मी प्रदेशाध्यक्षांना विनंती केली आहे की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जिल्ह्यामध्ये ज्या 2 सभा घेतील त्यामध्ये मालवणला एक सभा व्हावी. देवेंद्रजी असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, वेळ मिळाला तर प्रदेशाध्यक्ष पुन्हा आले तर अशा सगळ्यांच्या समवेत आपण एक चांगली प्रचार सभा घेऊ. पण ह्या सगळ्या सभा घेत असताना घरोघरी संपर्क करणं, प्रत्येक घरामध्ये जाणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा त्याची परत एकदा आठवण करून देणं या कामावर आमचा प्रचार म्हणून जास्त भर राहणार. प्रत्येक निवडणूक ही राजकीय दृष्ट्या महत्वाचीच असते. संघटना म्हणून आपण
निवडणूक येईपर्यंत सगळं आपण काम करत असतो आणि त्यामध्ये निवडणूक विजयी झाल्यानंतर संघटनेच्या कामाची आपल्याला पोचपावती मिळते. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या दृष्टीने प्रत्येक निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत प्रतिष्ठेची असते. तशीच ही निवडणूक आहे. मालवण शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा राणेसाहेबांवर आलेले नगरसेवक म्हणून या सगळ्यांनी जे प्रतिनिधित्व केलं, जे आज आपण सगळे एकत्र मंडळी आहोत, त्यांनी या शहराचा कायापालट करण्याच्या दृष्टीने त्या अनुषंगाने काही प्लॅन नियोजन केलेलं होतं. पुढच्या कालावधीमध्ये नगरपंचायतची लोकप्रतिनिधित्व संपल्यानंतर काही कालामध्ये त्याला खंडित झाला ती सगळी प्रक्रिया. पण आता सन्मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे आणि देवेंद्रजींची विजनरी भूमिका तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आज जर मुंबई बघितलात, पुणे बघितलात तर असा काही वेगळा कायापालट शहरांचा केलेला आहे. मला वाटतं त्या सगळ्या यादीमध्ये ही छोटी छोटी सगळी शहरं येतील. त्यामुळे मालवण म्हणून विकासाचे जे काही मुद्दे आहेत, जे आमच्या संकल्पनाम्यामध्ये आम्ही उद्या देऊ, ते सगळे मुद्दे किंवा ते सगळे संकल्प याची परिपूर्ती पुढच्या कालावधीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे मालवण हे पर्यटनदृष्ट्या असेल, ऐतिहासिकदृष्ट्या असेल, आमची विरासत आहे. त्यामुळे या सगळ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. ते अधिक सुंदर करण्याचा प्रयत्न सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने होईल. मालवण शहराचा विकास हा भाजपाच करू शकते असं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा यतीन खोत यांनी म्हटलंय. श्रीदेव नारायण, श्रीदेव रामेश्वर ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून प्रचाराचा शुभारंभ केला. त्यावेळी शिल्पा खोत बोलत होत्या. विकास हा एक विजन ठेवलेला आहे आणि विजनरी असणारा पक्ष, मगाशी साहेबांनी सांगितलं विजनरी असणारा असा हा भारतीय जनता पार्टी पक्ष. कारण परवाच उमेदवारी भरून झाल्यानंतर नितेशजी राणे साहेब आले आणि त्यांनी स्वतः वचन दिलेलं आहे की पुढील 2 ते 3 वर्षात जे जे विकास कामं आहेत, जे जी समाजाशी रिलेटेड जी कामं आहेत, ती सर्व कामं पूर्ण करण्याचा आता मी तुम्हाला वचन देतोय. अशी वचनपूर्ती करून आम्हाला तुम्ही पुढे चला असा आशीर्वाद दिलेला आहे. तर मालवणची जनता सुज्ञ आहे. मालवणचा विकास हा फक्त आणि फक्त सत्तेवर असणारा भारतीय जनता पार्टीच करू शकेल हे मी आज ठामपणे सांगू शकते. आणि मालवणवासियांनी जाणून घेतलेलं आहे की विकास नक्की किनारपट्टी भागापासून ते मध्यवर्ती भागापर्यंत आणि ग्रामीण भागापर्यंत विकास कोण करेल आणि विकासाशी रिलेटेड निधी जास्तीत जास्त कोण आणेल ह्याचा भर भारतीय जनता पार्टीच करू शकते. कोणी कितीही प्रलोभनं देऊ देत, कितीही काय ते सांगू देत, पण या सगळ्याचं वचनपूर्ती ही भारतीय जनता पार्टीच करू शकते हे मालवणच्या सुज्ञ नागरिकांना माहीत आहे. आणि आम्हाला विश्वास आहे श्रीदेव रामेश्वराची ही भूमी आहे जे मी आज अनेक ऐतिहासिक कार्यात आहे, अनेक सेवाभावी संस्थात कार्यरत आहे. जनतेचा जो प्रतिसाद आहे आणि या सर्व मंडळींवरील जो विश्वास आहे तो आज खरा ठरणार आहे एवढं मी सांगते. आणि जे असेल ते विकासातूनच आम्ही यश दाखवून देणार आहोत हे मी ठामपणे सांगते. जय शिवराय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत आता रंगत वाढू लागले. या निवडणुकीत शहरातील स्थानिक नागरिकांच्या मनात नेमकं काय हे जाणून घेण्याचा केलेला हा प्रयत्न पाहूयात. शहर विकास आघाडीकडनं आमच्या भरपूर अपेक्षा असतात आणि ते पूर्ण होतील. विरोधकांकडे विकासाचे मुद्देच नसल्यामुळे इथे जे सत्ताधारी आहेत पहिले समीर नलावडे हेच विजयी होणार आहेत. कणकवलीचा विकास होणं फार गरजेचं आहे. विकास झालेला आहे, थोड्या प्रमाणात झालेला आहे, पण आणि काही प्रमाणात झाला पाहिजे. भाजी मार्केट हे व्हायचं आहे, ते पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. विकासाच्या मुद्द्यावरच समीर नलावडे येतील. भ्रष्टाचार तर मला माहिती नाही. वातावरण एकदम चांगलं आहे आणि हे लोकांना समजलं पाहिजे ही आपल्या गावातली निवडणूक आहे. कोण इला ते सगळा एक सारख्याचा बरोबर. कणकवली नगरपंचायतीच्या खूप वर्षाच्या एक प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर ही निवडणूक होत असा आणि वेगवेगळ्या वॉर्डातून काय मागच्या वेळेला संदेश पारकरांना 11 वॉर्डमध्ये मागच्या वेळेला लीड होतं काय, त्याच्यापेक्षा अधिक वॉर्डात यावेळेला लीड मिळेल अशी आमची अपेक्षा असा. आणि शहर विकास आघाडीकडनं आमच्या भरपूर अपेक्षा असत आणि ते पूर्ण होतील अशी आमका खात्री असा. विकास कामं आता बघितलं तर भाजी मार्केट हे व्हायचं आहे, ते पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि मच्छी मार्केटमध्ये अजून काही बदल व चिकनवाल्यांना तिथे जर प्रवेश देत असतील तर त्याही दृष्टीनं आम्हाला त्याची प्रतीक्षा आहे. परिस्थिती अशी आहे की विकासावरती ही निवडणूक लढवली जात आहे आणि विकासावरती लढवल्यामुळे विरोधकांकडे विकासाचे मुद्देच नसल्यामुळे
इथे जे सत्ताधारी आहेत पहिले समीर नलावडे हेच विजयी होणार आहेत आणि लोकांची अपेक्षा अशी आहे की तेच विजयी व्हायला पाहिजेत. हे चुकीचं आहे, ही अफवा आहे. तसं बघायला गेलं तर तुम्हाला 3 तारखेला समजेल समीर नलावडे 1 ते 1,500 मतांनी विजयी होतील. तर समीर नलावडे येतील कारण त्याने बरीच कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे समीर नलावडे येऊ शकतो. सध्या शहर विकास आघाडीने आजची वेगळी आघाडी केली, संदेश पारकर देखील त्यांच्यासमोर आहे. चुरशीची होणार नक्कीची, पण समीर नलावडे दिसत आहेत. विकास कामं यांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते. होय. दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप होतात. काय सांगा? विकासाच्या मुद्द्यावरच समीर नलावडे येतील. भ्रष्टाचारचं का मला माहिती नाही. आपलं नाव? मी नंदकुमार पेडणेकर. वातावरण चांगलं आहे. हो, वातावरण चांगलं आहे. आणि काय संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे आहे. चुरशीची निवडणूक तेवढं आम्हाला नाही त्याच्यात कळत. आम्ही काय चला आम्हाला तेवढं त्याच्यात कळत नाही. पण सध्या मंगळवारच्या बाजारात गर्दी असते. काय सांगाल? गर्दी आहे आज, म्हणजे संध्याकाळची जास्त असते, सकाळची कमी असते. कसं आहे, कणकवलीची निवडणूक नगरपंचायत निवडणूक आता लागलेली आहे सध्या, आणि त्यामुळे सत्ताधारींनी आणि विरोधक दोघेजण एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. कणकवलीचा विकास होणं फार गरजेचं आहे. विकास झालेला आहे, थोड्या प्रमाणात झालेला आहे, पण आणि काही प्रमाणात झाला पाहिजे. म्हणजे काय की आज कणकवली पूर्णतः म्हणजे पूर्ण शहर विकसित झालेलं आहेच, पोपावलेलं आहे, पण बिल्डिंग पण भरपूर वाढलेलं आहे. त्यामुळे काय आलं, ड्रेनेजच्या समस्या भरपूर आहेत. ड्रेनेजच्या समस्या भरपूर आहेत. त्याबरोबर ड्रेनेजची व्यवस्था त्यांनी व्यवस्थित केली पाहिजे. त्याबरोबर लाईटची व्यवस्था केली पाहिजे. प्रत्येक वाडीमध्ये लाईट गेली पाहिजे, आणि ती लाईट गेलेली असली तरी त्या चालू स्थितीत आहेत का हे पण बघणं महत्त्वाचं आहे. आणि प्लस कसं आहे, नागरिकांची सोयी ह्या महत्त्वाच्या आहेत. कोण इला तरी सगळा एक सारख्याचा बरोबर. हां, पण आता विकास कामं देखील केलेली आहेत. काही विकास कामं झालेली खूप झाली आहेत. सध्याच्या याच्यामध्ये खूप विकास कामं झाली, नवीन नवीन रोड झाले, म्हणजे विकास खूप झाला. हां, पण वेगळी आघाडी शहरामध्ये पाहायला मिळते. संदेश पारकर त्यांचे उमेदवार आहेत, विरुद्ध समीर नलावडे आहेत. त्याच्याबद्दल आता काय बोलणार, सगळे आपलेच आहेत बरोबर. दोघेही आपले आहेत. हो, आता इतके वर्ष नारळ ते 35-30 वर्ष, तर नारळ कसे आता 40-50 रुपये नारळ झाले. मग आता आम्ही 10 पोती घेत होतो, तर 1 पोता खपतं मुश्किल होता. मग आता एवढं जरा स्वस्तही करा, तर लोकांना पण यावं, तर आमचे पण थोडे नारळ खपतील ना. आता 10 नारळ न्यायचे ते 1 किंवा 2 नेतात, मग काय मिळणार त्याच्यात. आता हे बघ, मी 1 पोतं नारळ आणले, 10 पोती आणायचे ते 1 पोतं आणले. मग त्याच्यात आता काय सगळ्यांनीच या करून काहीतरी स्वस्तही केले तर काहीतरी आमचा फायदा होत आणि लोकांचा पण फायदा होत. एवढे 50 रुपये 40 रुपये म्हटलं गिऱ्हाईक काय उभ्या राहत नाही, म्हणजे काय करायचं मग. हां, त्याबद्दल काय सांगा? महागाई कमी करा थोडी. आता सगळे आपलीच लोक आहे ना. आम्ही आता कणकवलीतच, आता आमचं जन्म कणकवलीतच झालं. मग आता सगळी लोक आपलीच आहेत. आता कोणा आम्ही तशी काही बोलणार नाही. ते आपली ही आपली सगळे आम्ही 4 माणसं आपलीच आहेत. त्याच्यामुळे जरा स्वस्तही करा. आता आम्ही एवढे वर्ष ह्या केली, तर किती 50 वर्ष कणकवलीतच काढली. वातावरण एकदम चांगलं आहे, आणि हे लोकांना समजलं पाहिजे ही आपल्या गावातली निवडणूक आहे. कोणतेही क्लेश होता कामा नये. संत गतीने चांगल्या वृत्तीने लोकांनी मतदान करावं. निष्पक्षपातीप्रमाणे ते हे कोणाकडूनही अपमान होऊ नये, मारामारी होऊ नये, आणि ह्या चांगल्या पद्धतीने हे मतदान व्हावं अशी माझी तरी इच्छा आहे. आणि याच्यात कणकवलीत एक मोठं एक नाव जे आहे ते तसंच चांगल्या पद्धतीने राहावं, हे नगरपंचायतीचं वतीनं मी बोलतो. सगळं व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही. ते प्रत्येकाने प्रत्येकाचं काम करते. कणकवलीचा विकास झाल्याचं सत्ताधारी सांगतात, विरोधक भ्रष्टाचाराचा आरोप करतात. विकास कामं मोठ्या प्रमाणात झाली असं देखील म्हणलं जाते. रस्ते झाले, पाणी, गटार हे देखील झाले. त्याबद्दल काय सांगा? झालेत. कोणकोणती कामं झाली आहेत एवढी कल्पना नाही. विकास व्हावा, बाकी सावंतवाडीत युती करण्यासाठी आमदार दीपक केसरकर पुढाकार घेतील अशी अपेक्षा होती. त्यांचे राजकारणाशी वैयक्तिक संबंध आहेत अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. सावंतवाडीतील प्रेसमध्ये ते बोलत होते. 21 तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही आहोत. भाजपने तसा प्रयत्न केला तर आपला त्याला पाठिंबा असेल असं म्हणतात. पण तुम्हाला काय वाटतं, युती होईल की नाही? लक्षात घ्या, ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत.
युती संदर्भात कुठली चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, ह्या सगळ्या, आदरणीय राणे साहेब, या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे. कार्यकर्ते म्हणून आम्हाला जी काय दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशेवर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय. भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे, एक ढाचा आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय. माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंचं मी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी, राजघराण्याने एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहित नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. जेव्हा आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे, वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता, अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत नाही. सावंतवाडीकर असल्याचा अभिमान आहे, त्यामुळे काम करून दाखवू, असा शब्द भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रद्धाराजे भोसले यांनी दिलाय. मी श्रद्धा भोसले आहे, एक प्राऊड सावंतवाडीकर आहे आणि आज मी राजकारणमध्ये उतरले आहे तर फक्त आपण सर्व सावंतवाडीकरची सेवा करायला. आज भारतीय जनता पार्टीने मला आशीर्वाद दिले आहे आणि मी आपण सर्वांना फक्त हे म्हणेल, मला एक टाइम काम करायची संधी द्या, मी काम करून दाखवेन. मी श्रद्धा भोसले आहे, एक प्राऊड सावंतवाडीकर आहे आणि आज मी राजकारणमध्ये उतरले आहे तर फक्त आपण सर्व सावंतवाडीकरची सेवा करायला. आज भारतीय जनता पार्टीने मला आशीर्वाद दिले आहे आणि मी आपण सर्वांना फक्त हे म्हणेल, मला एक टाइम काम करायची संधी द्या, मी काम करून दाखवेन. सावंतवाडीत पालकमंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रद्धाराजे भोसले यांसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राणे केसरकरांचं आव्हान प्रति आव्हान. सावंतवाडी डेथ टाउन होईल, डॉक्टर जयेंद्र परुळेकरांना भीती. आणि प्रचाराचे नारळ फोडले. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.